गेल्या 5 वर्षात देशात 2205 उद्योग बंद पडलेत, लाखो तरुण बेरोजगार होत आहेत, नव्यानं रोजगार निर्माण करण्यात सरकार अपयशी ठरलंय अशी टीका काँग्रेसचे खासदार ज्योतिरादित्य शिंदे यांनी केली आहे. कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे उमेदवार ऋतुराज पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या युथ कनेक्ट या कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमात तरुणांशी संवाद साधताना त्यांनी राज्य आणि केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणांवर टीका केली आहे. गेल्या 5 वर्षात देशातील 2205 उद्योग बंद पडलेत, अनेक नामांकित कंपन्या कारखाने बंद होत आहेत, लाखो तरुणांचा रोजगार जातोय. सरकारच्या फसलेल्या धोरणांमुळे बेरोजगारीचं संकट गंभीर होण्याचा धोका आहे. रोजगार निर्मितीत सरकार अपयशी ठरलंय. नोकऱ्यांची नवीन संधी निर्माण करणारे सरकार गरजेचं आहे असं शिंदे यांनी म्हटलंय. राज्य सरकारनं पाठ्यपुस्तकातून छत्रपती शिवाजी महाराजांवरील वगळलेल्या पाठाबद्दल बोलताना शिंदे म्हणाले, इतिहास आणि वर्तमान यातून उज्ज्वल भविष्य निर्माण होतं. शिवाजी महाराजांचे विचार संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या विचारांचं अनुकरण करण्याची गरज असताना सरकार चुकीच्या पद्धतीनं शालेय पाठ्यपुस्तकातून त्यांच्यावरील पाठ काढून टाकतायत असं देखील ज्योतिरादित्य शिंदे म्हणाले.